बघा काय आता. नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या नव्या कोऱ्या भागात मी विनय घाडीवकर आपले सकाळी सकाळी स्वागत करतो. आता सकाळचे 6:45 वाजता आहेत आणि मी आणि भाऊजी आता सड्यावर चाललो आहे. भाऊजी म्हणजे पुणमचे मिस्टर, अळंबीच्या शोधात. लास्ट टाईम ती मिळाली ती खाऊन झाली. आता काल त्यानंतर अजून एकदा पण म्हणजे काल पण ते गेलेले सकाळीच, तेव्हा पण त्यांना मिळाली. सकाळचे 6:45 होत आहेत आणि आता ही पूर्ण घाटी चढून वर जायचं आहे. हां होय, डोंगर चढून पूर्ण. काय काढणारे मॉप असते बघलेले असं तीव घेऊन जातात. तर मित्रांनो आता फायनली पोहोचलोय वर सड्यावर. एवढी गाडी चालू, दम लागलाय. आणि सडा बघा आमचा, आधीच्या व्हिडिओमध्ये बघितला असेल पण पावसात बऱ्याच लोकांनी पाहिलेला नसेल तो अजून, नवीन आपल्या सबस्क्रायबर मित्रांनी. वाघ बी घेतात एवढ्या लांब? खाली येतात तुमच्या घरात का येतात? हां ते येतात म्हणजे कुत्र्यांनी म्हणजे कुत्री गायब झालं की कसं समजून जायचा. कुत्रून नसले की समजा वाघांनी. हां बाकी तुमका घरी जमलो आम्ही बघले बरे. काय वाघ साड्या येऊ ना. हां ह्याच्यात होतो खेचत ना, शेती आहे तिची. हां हो बॅक्टेरिया मारत असतो तो पासून ये. हां मग अरे काय केलं, बाजूच मारले. म्हटलं खरा नाही का. हां किती जण होतात? एक जण होता. हां आवाज बिवाज नाही केला ना? नाही, बॅटरी जशी पडा ना तसं तसं फिरत. हां हां बाकाचं नाच करणं बरोबर नाही ना. आणि पंकजात पण गमलेलं नाही का? अरे आमच्या तर घराकडे तर एकदा उडिया होता, बाबा होता. हां त्या उडिया खाली होतो. हां मग जायचे खालचे धुवारी. हां आणि बोंबाटलं मग पळालो. हां हॅलो अगो खयत भाऊजी, मी म्हणून तुका कॉल करीत होतोय. मग गेले सकाळीच सकाळी आधी व्यायाम झालो आज. जरी गड चढलास ना तो पुष्कळ होय. ही ॲटिट्यूड काय काय सगळ्या झाडकडी तसा बघूच लागता. बोंबाडे
महाराष्ट्र मळा निघाली. हां झाली. नाही देत. तर आता गेले 15-20 मिनटं फिरतोय, अजून कुठे सापडली नाही आहेत. चालू आहे शोध, बघूया सापडतात काय. ते बघत असेल तर ते गायकोठांचं मंदिर आहे. आधीच्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलं होतं. आपल्या शाळेतल्या मुलांचं वनभोजन पण इथेच झालेलं. नाही काय अर्धा शोधतोय मास अजून, तर फक्त 3च सापडलेत आता. आणि तुम्ही बघितलं असेल वारुळावर आलेली होती ती, अशीच वारुळाच्या मातीवर येतात ती, म्हणून तिकडे शांत राहायचं असतं. काय बोलणार आहे मी तुम्हाला. आणि आधीच्या भागात बघितली असती पूनमच्या घराजवळ, ती पण वारुळावरच होती. ती घराजवळ असल्या कारणानं तिकडे बोलत होतो, पण इथे जंगलात आहेत म्हणून थोडं शांत राहावं लागतं. वारुळात कोण असेल नसेल माहीत नाही, त्यामुळे मला आधीच वॉर्निंग दिलेली आहे.
मित्रांनो बऱ्यापैकी मिळाली आहेत आता. त्या एका ठिकाणी 3 सापडली. त्यानंतर पुढच्या झाळकटीत बरीचशी होती, ती आता सगळी काढली आहेत. त्यामुळे आल्याचा फायदा झाला आहे काहीतरी, नाहीतर असंच पाठी जावं लागलं असतं. फक्त काय तो आमचा व्यायाम झाला असता सकाळीच. आता सापडली आहेत, अजून बघूया किती सापडत आहेत. हां, आणि या बघा बाबाजींनी दाखवल्या या कुड्याच्या शेंग्या. आपल्या दुसऱ्या चॅनलवर मालवणी रायतावर पूनमने कुड्याच्या शेंग्यांची भाजी पण दाखवली आहे. वारा एकदम जोरातच सुटला आहे, पुढे पाऊस पण पडतो तिथे डोंगरामध्ये. आता हळूहळू इकडे येईल तो. हां, यायला सुरुवातच झाली आहे. इकडे वारूळ मोठं आहे आणि त्यावर वारो बघा काय आहे. कितीची सापडली दाखवा. एका टायमाच्या भागात. तर मित्रांनो पाऊस तर अजून चालूच आहे. फक्त छत्री घेऊन चालण्यात काही पॉईंट नाही आहे, खूप वारा सुटला आहे. म्हणून असंच भिजत चाललं आहे. थोडासा कमी झाला आहे पाऊस. आणि मग अशाच्या वारुळात थोडेफार 4-5 मिळाले. आता अजून भाऊजी शोधत आहेत. पावसात फिरायला पण मस्त वाटतं. एकदम बारीक बारीक पाऊस चालू आहे, थंड वारा सुटला त्यामुळे भारी वाटतं. भाऊजींनी इशारा केला आहे, आत खूप आहेत, मला पण इथून दिसत आहेत. थोडा कॅमेरा जवळ घेऊन दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो इथे बऱ्यापैकी होती. मगाशी जेवढी सापडली त्याच्यापेक्षा थोडी जास्तच सापडली तिकडे. भाऊजी अजून पण काढतायत.
एवढी अपेक्षा पण नव्हती, कारण की याआधी बरेच लोकांनी काढून नेली आहेत, त्यामुळे सापडणं थोडं कठीण होतं. कालच भाऊजी येऊन गेलेले, त्यांनी बरीच म्हणजे आम्ही 3-4 जणांना दिली एवढी काढून नेलेली. आणि आज पुन्हा मेण आम्ही असंच आलेलो फिरायला. भाऊजी बोलले चल व्हिडिओमध्ये दाखवूया कशी शोधतात जंगलात, कारण की गेल्या वेळेची आपण पूनमच्या घराजवळच काढलेली, त्यामुळे त्याच्यात किती कष्ट आहेत ते माहिती नव्हते. कुठे कुठे म्हणजे जंगलात ॲक्च्युली कशी सापडतात ती दाखवायची होती, म्हणून आज आलो पुन्हा. तर तिकडे थोडं हळू आवाजात बोलावं लागतं, म्हणून थोडं लांब आलो आहे. तर या अळंबीची रेसिपी तुम्हाला बघायची असेल तर आधीच मी अपलोड केली आहे आपल्या मालवणी रायता या यूट्यूब चॅनलवर, तर तिथे जाऊन पहा. आणि बऱ्याच रेसिपीज आहेत तिथे ऑलरेडी, पूनम आणि आपल्या काकीने वगैरे केलेल्या, पुष्पाने केलेली पण आहे वाटतं तिथे, आणि माझ्या आईने केलेली पण आहे. तर बऱ्यापैकी आहेत तिथे. त्यामुळे जर त्या चॅनलवरच्या रेसिपीज तुम्हाला आवडल्या तर आमच्या चॅनल नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. आणि चला भाऊजी पण आले आहेत, आता निघूया घरी. बऱ्यापैकी सापडली, मजाच झाली ना, कालच्यापेक्षा जास्त सापडली. कोणतरी होता, ती पण अळमिंका लिहिली आहेत. कोण अळमिंकाच लिहिली आहेत. तर आमच्यासोबत म्हणजे आमच्यासोबत नाही, आता दुसरी पण आम्हाला माणसं दिसली तिथे अळंबी काढतायत. आम्ही आता तिथेच जाणार होतो. तर आता तिथे ऑलरेडी माणसं आहेत गावातली आपल्या, ती काढतायत. तर आता पुढे बघतो आणि आपल्या घराच्या वाटेला लागतोय. तर मेन गोष्ट तुम्हाला प्रश्न पडला असेल, बाबू खाया. तर सकाळी मी 6:30ला निघालो आहे घरातून, आणि बाबूजी तोपर्यंत सकाळ झाली नव्हती, साखर झोपेत होता तो. बाबूजी सकाळ जरा लेट होता, पण सध्या शेतीची कामं असल्यामुळे तो लवकर उठता. पण आज जरा तो आरामात आता उठलेलो असत तो. मी निघताना तरी उठलेलो नव्हतो, त्याला माहीत पण नाही इलं येतो. तर घराकडे गेल्यावर तर का कळणार. आता काय घराकडे येऊन गेली ना, येऊन गेल्यानंतर एकदम ती आता कधी भेटणार मग? रावणार मग अजून एकदा येतात म्हणजे मग मग ती कशी कळतात की खाऊची जात की नाही ती? हां ती खय येतात म्हणजे तर मित्रांनो आता घरी जायच्या रस्त्याला लागलो आहे. सगळं फिरून झालं. भाऊजी तरी पण अजून काही सोडत नाही, सगळं फिरत आहेत, कुठेतरी सापडतील थोडीफार. तर आजचा हा अळंबीचा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. जर आवडला असेल तर असेच आम्ही नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत जाऊ जंगलातले. भाऊजी खूप लांब गेलेत बघायला, असले तर हाक मारतील मला. नाही येत. झालो ना आजचा प्रोग्राम आता बंद. कसं घरी आमचं ही ती गाय नवीन घेतली ती, मग जुनी झाली ती माहीत हा. तू दाखवलं अळंबी रोज तुका सांगून शूटिंग करूया. मग खय चाललं आता? लावूक चाललं. बाकीची काय होत? बाकीची काय हो?